नागपूरच्या महापौर नंदा जिचकार यांच्या उचलबांगडीचे संकेत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेत. नागपूरच्या महापौरांनी मुलासोबत केलेली परदेशवारी भोवण्याची चिन्ह आहेत. नंदा जिचकार त्यांच्या मुलाला PM म्हणून अमेरिकेत दौऱ्यात घेऊन गेल्या होत्या. नागपुरात 27 ऑक्टोबरला होणाऱ्या महापौर परिषदेनंतर नंदा जिचकार यांचा कार्यकाळ संपुष्टात येणार असल्याचे संकेत भाजपच्या नेत्यांनी दिलेत. काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांनीही महापौरांना बोलावून घेऊन या दौऱ्याबद्दल जाब विचारल्याचं बोललं जात आहे. राजकारणात प्रत्येक तासाला काय बदल होतो हे कधीच सांगता येत नाही. राजकारण आहे, राजकारण म्हणण्यापेक्षा ह्या व्यवस्था आहे. आज आमचा जो मोठ्या प्रमाणात नगरसेवक आहे, सर्वांना एक्सपिरियन्स देणं वगैरे हे सगळे प्रक्रिया असतेच, पण आज हे सांगता येत नाही, आज कुठलाही बदल नाही. आणि याच बातमीसंदर्भात आपण अधिक चर्चा करू आमच्या प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत आहेत. अमर, खरं तर नंदा जिचकार यांच्यावर यापूर्वीच कारवाई होणं गरजेचं होतं, कारण हा गंभीर प्रकार होता. आपल्या मुलालाच PA म्हणून त्या दौऱ्यात घेऊन गेल्या होत्या. सर्वस्व चुकीचा हा सगळा प्रकार होता. आता काय कारवाईचे संकेत मिळत आहेत, कधी कारवाई होईल? गिरीश, अगदी बरोबर आहे तू जसं म्हणतो की यापूर्वीच कारवाई व्हायला पाहिजे होती, पण त्यात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नंदा जिचकार परत आल्यानंतर अमेरिका दौऱ्यावरून त्यांना तात्काळ पाचारण करण्यात आलं होतं नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी. तिथे बैठकसुद्धा झाली होती आणि असं सांगण्यात येत आहे की नितीन गडकरी यांनी जाबसुद्धा विचारला होता. पण तेव्हा कारवाई केली असती तर एक गोष्ट नक्की होती की त्याचं श्रेय कुठेतरी विरोधकांना मिळू शकलं असतं. त्यामुळे ही जी कारवाईची अंमलबजावणी होती महापौर पदावरून त्यांची उचलबांगडीची, त्याची अंमलबजावणी थोडी उशिराने होईल असे त्यानंतर एक पक्षाने विचार केला. आणि त्यानंतर आत्ता जी आपल्याला जी माहिती दिली आहे, जे पक्षाच्या स्थानिक नेत्यांकडून जी माहिती मिळते आहे, त्यानुरूप नागपुरात 3 मोठे इव्हेंट्स आहे पुढील 10 दिवसात. त्यात एक विजयादशमी सोहळा, त्यानंतर दीक्षाभूमी आणि त्याचबरोबर 27 तारखेला होणारी महापौर परिषद. या 3 गोष्टी घडल्यानंतर कुठेतरी महापौर बदलण्यात येण्याचे एक संकेत दिलेले आहे. बरोबर आहे अमर. आणि आता त्यानंतर महापौर कोण होणार, कोण काय कुठं लॉबिंग होते का, कोण होणार याच्याबद्दल देखील चर्चा आहे, याबद्दल देखील उत्सुकता आहे. अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.